श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज आपला देव तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही तुमच्या घरामध्ये अपाट पैसा धनदौलत आणि संपत्ती येईल आणि ती तुम्हाला सांभाळणे सुद्धा कठीण होऊन जाईल तुमच्या सोबत तुमच्या बरोबर कोणी असो अगर नसो तुम्हाला कोणी साथ देईल किंवा न देईल तुम्ही फक्त स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा या जगात या दुनियेत सर्वच जण तुमची साथ सोडतील पण देव तुमची साथ कधीही सोडणार नाही जे लोक तुमच्याशी संवाद साधत नव्हते ते लोक सुद्धा तुमच्याशी बोलायला तरसतील तुमचे शत्रू तुमचे विरोधक सुद्धा तुमची माफी मागतील आजचा हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र ऐकल्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही या मंत्राच्या प्रभावामुळे सततच तुमच्याकडे पैसा येतच राहील स्वामी भक्तांनो आता चिंता आणि काळजी करू नका तुमच्या मागे लागलेली सर्व इडा पिडा आणि पनवती दूर होऊन जाईल त्यावर असलेल्या सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जाईल या चमत्कारिक मंत्राच्या प्रभावामुळे सकारात्मक ऊर्जेची प्राप्ती तुम्हाला होईल तुम्ही पाहिलेली सर्व स्वप्ने आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील हे सर्व खरे होण्यासाठी आणि सत्यामध्ये उतरवण्यासाठी तुम्हाला आजचा हा मंत्र शांतपणे एकाग्रतेने आणि मन लावून संपूर्ण ऐकावा लागेल हा मंत्र ऐकल्यामुळे तुमची कितीही मोठी इच्छा असू दे ती लवकरात लवकर पूर्ण होईल भक्तांनो हा मंत्र ऐकताच तुम्हाला या मंत्राचा प्रभाव दिसायला सुरुवात होईल ज्या लोकांनी तुम्हाला दगा दिला तुम्हाला फसवले तेच लोक तुमची माफी मागतील तुमच्या घर कुटुंबातील वादविवाद संपतील तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होईल ज्या लोकांनी तुम्हाला रडवले जे लोक तुमची साथ सोडून गेले आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला तेच लोक तुमच्याकडे माघारी येतील आणि माफी मागतील या सर्व गोष्टी शक्य होतील कारण अशक्य ही शक्य करतात स्वामी त्यामुळेच प्रत्येक भक्तांच्या मनात आहेत स्वामी प्रिय भक्तांनो या सर्व गोष्टी तेव्हा शक्य होतील जेव्हा तुम्ही आजचा हा स्वामी मंत्र संपूर्ण ऐकाल स्वामी भक्तांनो आजच्या या स्वामी मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका स्वामींवर विश्वास ठेवा तुमच्यावरील सर्व प्रकारची संकटे अडीअडचणी आणि दुःख दूर होऊन जातील प्रिय स्वामी भक्तांनो तुमच्याकडे जर मोबाईल असेल तर तुमच्या मोबाईल वर तुम्ही आजचा हा स्वामी मंत्र कधीही कोठेही आणि केव्हाही ऐकू शकता तुम्ही कामामध्ये असाल घरामध्ये असाल दुकानामध्ये असाल किंवा ऑफिस मध्ये असाल तुमच्या मोबाईल वर लावून हा मंत्र एकदा ऐकून सोडून द्या नक्कीच स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती तुम्हाला होईल भक्तांनो हा मंत्र ऐकण्यापूर्वी आपण जर या स्वामी युट्यूब चॅनेल वर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनेल ला करा आणि या व्हिडिओला ला एक लाईक करा सोबतच कमेंट मध्ये स्वामींच्या नामाचा जयघोष करा ऐकूयात आजचा हा शक्तिशाली स्वामी समर्थ माऊलींचा मंत्र ओम नमो सद्गुरु स्वामी दत्त अवताराय नमः स्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी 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 दत्त अवताराय नमः नमो सद्गुरु स्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी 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 दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरु स्वामी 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 दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी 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 दत्त अवताराय नमः नमो सद्गुरु स्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी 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 दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः नमो सद्गुरु स्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी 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 दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः ॐ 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 नमो सद्गुरुस्वामी दत्त अवताराय नमः